minha casa zapa. An casa me este să mă ceamă con pot na să se decore. Nu te cala cu ai zai no dance competition organize केला. Suia por você kai poite. तू जापा हाते दोना तुम्ही माय पाशेता मोन मोकोताली ना मुगे माय पाय पिट्या रशे शता मोन मोकोताली तू कितको पडे ओके पाशे लांबे दोंगे असा बाय आपण लांबे दोंगे तो मुझ हातल्या छाया लाईन पोयायनु ते ओया के तो झिराफा पाया तो शामा नेक्स्ट पडे कौन मेरे म्युझिकाचे बनायला कोण रे आय एम अ डिस्को डान्सर बाबा चढू त्या पॅन नाका तर पॅन पिजोल्यानु डान्सर भायर सोतलो मातशे कन्फ्युजन जालो म्हाका एक सांगू तू येल त्या दोणारा तू फुडल्याचो नाचतालो हाटल्याचो नाचतालो कित्या म्हणतो तुगे दोन्ही साइड सारखे म्हाका दोन्ही साइड यूज कर दोन्ही साइड बरे येता ऐका मुझे मुकल्या मी बरना तो माइडा आगे मी बरना सकतो अरे बाबा इसो शेपी आजूपासून उरले रे स्टॉकानु देवान एको सॅम्पल डान्स चयलो ते हप्ताय जाल्या ना लुकटा शॉपा ओनर आहे ना एमडी कोस्टा बाबू क्लोथ तेंगे ऑब्जेक्शन ले साहेबा ऐसा शेपी आणि मुंशा दाणा करे साहेबा ऐसा शेपी तर मुंशा संस्था दाळ्या नो लुगट चढ हप्पा ना जा बापू तो देखित रे हातल्या खुले ना ना पाय कुल काय नता नजरे पडत कोण हे रटी जाता कदा चाललाय ना आणि कमाल पडे काय कोणास पाचो उल्ला दूर बाहेर काढ आव कितला असला घर आड तू किती चिवडा बायला चल म्हणतो तू अरे चिवडा बनायचं उमेद येता गोड वेगळे पोरं कसं दिसतं गोड वेंगे दोरता मैं क्या धर मरे एडजस्टमेंट तो ती फीमेल होईस मारे मोबाईलला वेगळे दोन किती करतात आणि छोडवा बायला बोले कितको तार सामान को रे तू अरे आका लोक येतात आता सोरी लोक मरे आकला को की गोल गोल मोठा आरो तू जो पसारू तो जुलिओ दिसता सुरो दो सुट्टीच्या स्वरूपात बी येतात तो सोरी सर आता पड रे जीवा सर्वचे जीव लोकांचे सोर असे बाबा माइक तो मिस्कुटा तोर नोते कितले होता तू मला काकडी लावते स्वतः यार बघा हुशार असं यार बघा गिन्याला बोल ना कित गो गो तू की तोते लागले गो तू किती देवान गिन्यानार बोला देवा तू गिन्यानार बोला देवा ना गिन्यानार किती माते बोल्या आणि तू हुशार पण सरबतो बरे आ तुका किती जाता तुका सांगला तर बरे मग एक सांगू या सोसरा कोण पहिली होतात पहिले दात त्या बोल कोमी कोमी आबरूस किती जाता या सोसरा कोमी पहिला ताते पहिलो होय जरा पळो बोल कॉम्बो असं बरं मग एक सांग या चौतरा हुच डाक दोन पायचे चलवता दोन आणि अरे डाक तीन पायचे चलताय अरे हाच और म्हाका एक सांगू रुलाव तेल साखर एलचोय ह्यो सगळ्यो वस्तू आमकां खूय मेळटाय हे सगळे पसरे करून कसले नाचो अरे रुलाव तेल साखर एलचोय ह्यो सगळ्यो वस्तू आमकां शिर्यान मेळटाय तुझी पोटागे दोन चाळवलो आहे किती आवाज
तू बघूया असं मी त्याच्या आधी प्रेमात आले हा तो बडो घेतो सोबत होय कुठं मला पुढं परत नाही वस्तू तुम्ही जा दोन माझी आव मग सांगे मुठेली ए पुढं सोबत होय आणि आव तुझं मुख काय करायचं मग कसं एक गाड हपवली करे तू माझं मुख कुठं तुका सांग तुका किती सांग माग तुझं हात सांग ते महात्मा होता तू पाय माझा हात आले किती ना तुझ्या हातात राखी बांधून तू हुज्जा टिकेटी काउंटराचे पटा व टिकेटी काउंटर तिंगा दिस इज केएफसी लव यू ब्रो लव यू ब्रो तू हुज्जा जनरेटर वन होता ये बाबा प्रो बुडो ना तो प्रो बुडो नाही ब्रो आऊ तका मोच्या मोगाच्या पाग्याला फारायला शिवाय झुट्टेच्या स्वरूपात मी आता तो सोबत जीव्या स्वरूपाची जीव लावायची सवय असं मी केला सरकारला